गुड मॉर्निंग ऑल. आवर टुडेज क्वेश्चन इज डिसीजन सपोर्ट सिस्टम कैरेक्टरिस्टिक एंड बेनिफिट. डिसीजन सपोर्ट मींस इन शॉर्ट स्लो एस. आवाज में. क्या हुआ? आवाज बहुत स्लो है. स्लो आती थी आवाज. ठीक है. ओके ठीक है. Our today's question is decision support system, that means DSS. We learn characteristic and benefits. Introduction. DSS means interactive computer based system which help decision makers utilize data and models to solve unstructured problem. Decision support system means इट इज कंप्यूटराइज बेस्ड सिस्टम. डीएसएस क्या है? एक कंप्यूटराइज बेस्ड सिस्टम है. दिस सिस्टम हेल्प डिसीजन मेकर यूटिलाइज डेटा एंड मॉडल टू सॉल्व अनस्ट्रक्चर्ड प्रॉब्लम. जो भी हमारे अनस्ट्रक्चर्ड प्रॉब्लम है वो सॉल्व करने के लिए डीएसएस हमें हेल्प करता है. अ डिसीजन सपोर्ट सिस्टम इज अ कंप्यूटर प्रोग्राम एप्लीकेशन दैट एनालाइज बिजनेस डेटा एंड प्रेजेंट इट सो that users can make business decision more easily. It is an informational application. DSS means computer program application. DSS क्या है? एक computer program application है that utilize or that analyze business data and present it. जो भी हमारा data है वो present करता है और analyze करता है so that users can make business decision are more easily. So here organization take decision more easily. That's why here called informational application. Is it clear intro? Yes, ma'am. Okay. Yes. DSS is a computer based system and this this is useful to take a decision. Okay, decision lene ke liye DSS hame help karta hai. And वो क्या सॉल्व करता है? अनस्ट्रक्चर्ड और सेमी स्ट्रक्चर्ड जो प्रॉब्लम है हमारे वो सॉल्व करने के लिए डीएसएस हेल्प करता है. सो नेक्स्ट पॉइंट डिसीजन सपोर्ट सिस्टम कैरेक्टरिस्टिक वी लर्न वन बाय वन. इट इज अ कंप्यूटर बेस्ड इंफॉर्मेशन सिस्टम. डीएसएस क्या है? एक कंप्यूटर बेस्ड इंफॉर्मेशन सिस्टम है. डीएसएस हेल्प टू इम्प्रूव द क्वालिटी ऑफ डिसीजन. डीएसएस हेल्प improve the quality of decision because this is a computer based system. That's why they provide accurate result to the organization. That's why he has said improve the quality of decision. Third point, the main objective of DSS is to store and provide relevant, reliable and valid data to support decision making process. Here DSS store provide relevant and reliable data as well as valid data to the organization. Then the main components of DSS are database, then model, and third user's interface. This is the components of DSS. Then the scope of DSS is very wide. It extends support to the decision makers at all level of management, that means top level, middle level and lower level. In simple, DSS is useful for all level of management, top level, middle level and lower level management. DSS support all types of decision making process, that is individual, groups, independent and interdependent decision. मतलब जो डिसीजन सपोर्ट सिस्टम है वो सबके लिए हेल्प करता है. इंडिविजुअल हो या ग्रुप हो या डिपेंडेंट हो या इंटर डिपेंडेंट हो, डिसीजन सपोर्ट सिस्टम सबके लिए हेल्प करता है. इज इट क्लियर कैरेक्टरिस्टिक? यस. ओके. यस. देन हमारा नेक्स्ट क्वेश्चन, बेनिफिट्स ऑफ डिसीजन सपोर्ट सिस्टम. फर्स्ट पॉइंट, टाइम एंड एनर्जी सेविंग. DSS save time in analyzing and supplying regular data to decision makers. Decision making क्या करता है? DSS time and energy save करता है.
Being a computer-based system, it work faster and provide accurate data in minimum time. DSS एक computer-based system है, इसलिए वो क्या करता है? It's work faster and provide accurate information in a minimum time. Second point, quality of decision making. DSS improve the effectiveness of decision making and improve the quality of decision. This is possible because the decisions are free from individual bias and based on the data pertaining to problem under study. Decision making एक computerized based system है, that's why here from individual bias and based on the pertaining to problem under study. That means DSS is computerized based system, that's why here provide accurate and qualitative data to the organization. Is it clear? First and second point clear हुआ? Yes. Yes, ma'am. Yes. Yes. Okay, then third point, cost saving. Cost saving. DSS save labor cost in making decision. The facility of DSS system is common to all department and executive. Then it ensure better utilization of facility, thus there is reduction in operating and maintenance cost. Cost saving क्यों है? जब हम labor use करते हैं तो उनको salary देनी पड़ती है, लेकिन जब हम computer use करते हैं, advanced technology use करते हैं, that's why here save cost as well as time. Then next fourth point, promote learning. DSS help to understand the business and decision making process. It finding out solution. DSS develop new ideas and concept which provide a new dimension and new vision to decision makers to look at the problem from different angle. Promote learning, that means DSS help to understand the business and decision making process. ऑर्गनायझेशन ची प्रोसेस काय, बिझनेस काय आहे किंवा डिसिजन मेकिंग प्रोसेस काय आहे हे डीएसएस काय करेल, फर्स्ट ऑफ ऑल अंडरस्टँड करेल अँड देन द फाइंडिंग आउट सोल्यूशन, आणि त्याच्यानंतर सोल्यूशन हे फाइंड आउट करेल. डीएसएस डेव्हलप न्यू आयडियाज अँड कन्सेप्ट. डीएसएस काय करेल? त्याचबरोबर काही न्यू आयडियाज न्यू कन्सेप्ट ह्या फाइंड आउट करेल अँड देन प्रोव्हाइड अ न्यू डायमेन्शन, आणि त्याचबरोबर जे काही नवीन डायमेन्शन आहेत, इनोव्हेशन डायमेन्शन आहेत, हे ऑर्गनायझेशनला प्रोव्हाइड करेल अँड न्यू व्हिजन टू डिसिजन मेकर्स टू लुक ऍट द प्रॉब्लेम फ्रॉम डिफरंट अँगल. म्हणजे जर एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे तर त्यासाठी कोणते सोर्सेस आहेत किंवा किती अँगलने आपण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो, असे जे डायमेन्शन आहेत हे डायमेन्शन प्रोव्हाइड करण्याचं काम डीएसएस च्या अंडर केलं जाणार आहे. इज इट क्लिअर? Third and fourth point? Yes. Yes. Okay. Yes. Then next point, fifth, it helped to change the traditional and conservative problem solving approach. म्हणजे ज्या जुन्या पद्धतीने प्रॉब्लेम सॉल्व्ह केले जात होते ते काय केले जाणार आहे डीएसएस च्या अंडर चेंज केले जाणार आहे, आणि मॉडर्न टेक्नॉलॉजी काय आहे, मॉडर्न डायमेन्शन काय आहे हे डीएसएस मध्ये यूज केले जातात. DSS ensure automation of managerial decision making process. DSS काय आहे? तर computer based system असल्यामुळे managerial decision making process आहे. Am I audible? Yes. Yes. Okay. DSS also improve organizational and personal efficiency of decision makers. DSS also improve organizational and personal efficiency. DSS मुळे काय होणार आहे? ऑर्गनायझेशन पण इम्प्रूव्ह होईल, त्याचबरोबर पर्सनल इफिशियन्सी सुद्धा काय होणार आहे तर इम्प्रूव्ह होईल. बिकॉज डीएसएस साठी काय लागणार आहे? तुमच्याकडे स्पेसिफिक स्किल असणं महत्वाचे आहे, काही टेक्निक्स असणं इम्पॉर्टंट आहे. दॅट्स वाय हियर इम्प्रूव्ह ऑर्गनायझेशन ऍज वेल ऍज पर्सनल इफिशियन्सी ऑफ डिसिजन मेकर. जो कोण डीएसएस वरती वर्क करणार आहे त्याची पर्सनल इफिशियन्सी सुद्धा इथे काय होईल तर इन्क्रीज होईल. Then next point,
DSS driven decisions are easy to execute and control. DSS driven decision are easy. Computer based system असल्यामुळे definitely काय करेल ते accurate information send करेल, innovative information send करेल. That's why here easily control. Error किंवा manipulation इथे काय होणार आहे तर कमी असेल. That's why easy decision असेल. DSS are designed to support decision for unstructured and semi-structured problem. जे काही अनस्ट्रक्चर्ड प्रॉब्लेम आहे ज्यावरती आपण सोल्युशन फाइंड आउट करण्यामध्ये डिफिकल्टीज येतात अशा ठिकाणी डीएसएस काय करेल तुम्हाला सपोर्ट करेल. दॅट मीन्स डिसिजन सपोर्ट सिस्टीम. अँड लास्ट पॉइंट, द डीएसएस इज नॉट ओनली बेनिफिट इन द मेकिंग क्विक अँड क्वालिटी डिसिजन बट ऑल्सो व्हेरी इफेक्टिव्ह इन परफॉर्मन्स अनालिसिस अँड इव्हॅल्युएशन अँड फीडबॅक. म्हणजे काय सांगायचं आहे तर डीएसएस फक्त तुम्हाला क्विक आणि अक्युरेट डिसिजन नाही देते तर काय करतं, इफेक्टिव्ह इन परफॉर्मन्स अनालिसिस अँड इव्हॅल्युएशन अँड फीडबॅक. त्याचबरोबर डीएसएस चे फीडबॅक सुद्धा घेतले जातात किंवा इव्हॅल्युएशन सुद्धा केलं जातं. डीएसएस काय आहे, त्याचे पॉझिटिव्ह पॉइंट काय आहेत, किंवा तुम्ही किती लेवलमध्ये सॅटिस्फाय आहात, अशा टाईप्स मध्ये फीडबॅक सुद्धा इथे कलेक्ट केले जातात. इज इट क्लिअर क्वेश्चन? येस. इन शॉर्ट मध्ये काय सांगायचं आहे, डिसिजन सपोर्ट सिस्टीम हे एक कम्प्युटराइज बेस्ड सिस्टीम आहे अँड दिस सॉल्व स्ट्रक्चर अँड अनस्ट्रक्चर प्रॉब्लेम. सिंपल लक्षात काय ठेवायचं आहे, डिसिजन सपोर्ट सिस्टीम इज कम्प्युटराइज बेस्ड सिस्टीम अँड इट सॉल्व स्ट्रक्चर सॉरी अनस्ट्रक्चर अँड सेमी स्ट्रक्चर प्रॉब्लेम. दिस इज युजफुल फॉर इफेक्टिव्ह डिसिजन मेकिंग प्रोसेस. हे काय करणार आहे, इफेक्टिव्ह डिसिजन मेकिंग साठी हेल्प करेल. देन आवर नेक्स्ट क्वेश्चन इज, व्हॉट इज डेटा मायनिंग, कॅरेक्टरिस्टिक ऑफ डेटा मायनिंग, इंट्रोडक्शन. हा नवीन ज्यावेळी सिलेबस आपला चेंज झालेला आहे त्यावेळी ही कॉन्सेप्ट इंट्रोड्यूस झाली होती डेटा मायनिंग. डेटा मीन्स इन्फॉर्मेशन. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे डेटा म्हणजे काय असतं तर इन्फॉर्मेशन असेल. अँड मायनिंग मीन्स अन ऍक्टिव्हिटी ऑफ एक्स्ट्रॅक्टिंग ऑर रिकव्हरिंग. मायनिंग म्हणजे काय असणार आहे तर ऍक्टिव्हिटी आहे एक्स्ट्रॅक्टिंग ऑर रिकव्हरिंग. देअरफोर डेटा मायनिंग मे बी डिस्क्राइब ऍज रिकव्हरिंग युजफुल इन्फॉर्मेशन फ्रॉम ऑलरेडी स्टोर ऑर कलेक्टेड डेटा. आपण मार्केटिंग रिसर्च मध्ये काय बघतो, हिअर वी फाइंड आउट प्रॉब्लेम अँड अपॉर्च्युनिटी. दॅट्स वाय हिअर वी चूज टू मेथड्स फ्रॉम डेटा कलेक्शन लाईक प्रायमरी अँड सेकंडरी. मग प्रायमरी मध्ये आपण काय करतो, डेटा खूप सारा कलेक्ट करतो आणि त्यामधला जो बेस्ट डेटा आहे तो आपण डिसिजन मेकिंग साठी किंवा अनालिसिस साठी यूज करतो. आता इथे काय सांगायचं आहे, डेटा मायनिंग मे बी डिस्क्राइब ऍज रिकव्हरिंग युजफुल इन्फॉर्मेशन फ्रॉम ऑलरेडी स्टोअर और कलेक्टेड डेटा. म्हणजे तुम्ही काय केलेलं आहे, प्रायमरी डेटा कलेक्ट केलेला आहे एका वेगळ्या पर्पज साठी आणि तो पर्पज ज्यावेळी तुमचा कम्प्लीट होतो त्यावेळी काही डेटा तसाच असतो आपल्याकडे रॉ डेटा मध्ये. आणि हा रॉ डेटा जो आहे दोज डेटा युजफुल फॉर मेनी पर्पज. दिस इज कॉल्ड डेटा मायनिंग. कॉन्सेप्ट क्लिअर होतीये का बघा, डेटा मायनिंग म्हणजे काय, स्टोअर डेटा और रॉ डेटा युजफुल फॉर मेनी पर्पज और एक्स्ट्रॅक्टिंग. म्हणजे आपण काय करतो, त्याला एक्स्ट्रॅक्ट करतो, रिकव्हरिंग करतो आणि फायनल डेटा डिसिजन मेकिंग साठी यूज करतो. डेटा मायनिंग इज अ प्रोसेस दॅट इज युजफुल फॉर द डिस्कवरी ऑफ इन्फॉर्मेशन अँड अनालायझिंग द अंडरस्टँडिंग ऑफ आस्पेक्ट ऑफ द डिफरंट एलिमेंट. डिस्कवरी म्हणजे आहे त्या डेटामधून सुद्धा आपण काहीतरी नवीन शोधण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे रॉ डेटा आहे, हा रॉ डेटाचा आणखी काही उपयोग होऊ शकतो का, हे आपण ह्या डेटा मायनिंग मध्ये फाइंड आउट केलं जातं. डेटा मायनिंग हेल्प्स इन अनालायझिंग अँड समराइझिंग डिफरंट एलिमेंट ऑफ इन्फॉर्मेशन. म्हणजे जो रॉ डेटा आहे त्याचंच अनालायझिंग केलं जाणार आहे आणि त्याचंच समराइझिंग केलं जाणार आहे फ्रॉम डिफरंट एलिमेंट्स ऑफ इन्फॉर्मेशन. अ मायनिंग प्रोसेस इज अ फॉर्म wherein which all data and information can be extracted for the purpose of future benefit.
आणि जो रॉ डेटा आहे स्टोर डेटा आहे या डेटाचा फ्युचर बेनिफिट काय होईल हे आपण डेटा मायनिंग मध्ये लर्न करतो. इज इट क्लिअर इंट्रोडक्शन? येस. कॉन्सेप्ट महत्वाची आहे, इम्पॉर्टंट आहे, बऱ्याच वेळी एक्झामला विचारली जाते. शॉर्ट मध्ये काय लक्षात ठेवायचं आहे, डेटा मायनिंग मीन्स द रॉ डेटा कन्वर्टेड इन टू फायनल प्रोडक्ट किंवा फायनल थिंग साठी म्हणू आपण. जो रॉ डेटा आहे तो इम्पॉर्टंट एखाद्या थिंग साठी यूज केला जातो. दिस इज कॉल्ड द डेटा मायनिंग. कॅरेक्टरिस्टिक ऑफ डेटा मायनिंग. फर्स्ट, डेटा मायनिंग इज अ सिंपल अँड इझी फॉर्म ऑफ रिकवरिंग युजफुल डेटा फ्रॉम व्हॅल्यूम ऑफ रॉ डेटा. म्हणजे आपल्याकडे रॉ डेटा कसा आहे, व्हॅल्यूम खूप सारा आहे आणि यामध्ये आपण इझिली काय करतो, हा डेटा यूज करणार आहे फॉर अ डिसिजन मेकिंग साठी असेल, अदरवाइज अदर पर्पज साठी असेल. डेटा मायनिंग एज अ टूल ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कॅन प्रोव्हाइड अ लार्ज व्हॉल्यूम ऑफ अनालाइज इन्फॉर्मेशन ऑर डिफरंट टॉपिक्स क्विकली अँड नो एक्स्ट्रा कॉस्ट. म्हणजे काय म्हणतो आपण, एकाच गोष्टीचं बऱ्याच पर्पज साठी आपण यूज केलेला आहे. फॉर एक्झाम्पल, आपला ऑब्जेक्टिव्ह आहे कस्टमर सॅटिस्फॅक्शन. कस्टमर सॅटिस्फॅक्शन साठी आपण एखादी क्वेश्चन आयर काय केली आहे, कलेक्ट केलेली आहे. आणि त्या क्वेश्चन आयर मध्ये तुम्हाला असं लक्षात आलं की अरे ह्या क्वेश्चन आयर मधून आपण सेल्स कसा इन्क्रीज करायचा हे पण फाइंड आउट करू शकतो, किंवा ह्याच क्वेश्चन आयर मधून आपण प्रमोशनचे कोणते बेस्ट टूल यूज करू शकतो हे पण आपण फाइंड आउट करू शकतो. लक्षात येते पॉइंट? डेटा मायनिंग एज अ टूल ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कॅन प्रोव्हाइड अ लार्ज व्हॉल्यूम ऑफ अनालाइज इन्फॉर्मेशन ऑन डिफरंट टॉपिक क्विकली अँड ऍट नो एक्स्ट्रा कॉस्ट. म्हणजे यासाठी मग तुम्हाला परत प्रमोशनसाठी वेगळी क्वेश्चन आयर प्रिपेअर करायची गरज नाहीये, किंवा सेल्ससाठी वेगळी क्वेश्चन आयर प्रिपेअर करायची गरज नाहीये. तर आहे त्या क्वेश्चन आयर मधून तुम्ही काय केला, तर डिफरंट पर्पज तुमचे अचीव केला. दिस इज कॉल्ड द डेटा मायनिंग. क्लिअर होतोय का पॉइंट? येस मॅम. ओके, पॉइंट नंबर 3. डेटा मायनिंग हेल्प्स टू एक्स्ट्रॅक्ट न्यू अँड हिडन इन्फॉर्मेशन फ्रॉम डेटा अँड कॅन बी यूज फॉर इम्प्रूव्हिंग इफिशियन्सी अँड प्रॉफिटॅबिलिटी ऑफ बिझनेस. डेटा मायनिंग हेल्प टू एक्स्ट्रॅक्ट न्यू अँड हिडन इन्फॉर्मेशन. हिडन म्हणजे आपल्याला माहितीये की अरे हे तर आम्ही बघितलंच नव्हतं असं म्हणतो. ओके, सो अशी इन्फॉर्मेशन आपल्याला डेटा मायनिंग मधून क्लिक होते बघा. म्हणजे जी इन्फॉर्मेशन आहे, जो रॉ डेटा आहे, आपण डिफरंट पर्पज साठी यूज करतो अँड इम्प्रूव्ह इफिशियन्सी अँड प्रॉफिटॅबिलिटी ऑफ दी बिझनेस. आणि ह्याच डेटा मधून आपण प्रॉफिटॅबिलिटी कशी इन्क्रीज करता येईल ह्यावरती कॉन्सन्ट्रेट करतो. पॉइंट नंबर 4. डेटा मायनिंग इज व्हेरी युजफुल टू कन्वर्ट रॉ अँड इनकम्प्लीट डेटा इन टू मिनिंगफुल अँड युजफुल नॉलेज. खूप सिम्पल मध्ये सांगितलेलं आहे, क्लिअर केलेलं आहे. डेटा मायनिंग इज व्हेरी युजफुल टू कन्वर्ट रॉ अँड इनकम्प्लीट डेटा. म्हणजे जो आपण काय यूज केलेला नाहीये असा इनकम्प्लीट आणि रॉ डेटा आहे त्याचं कन्वर्जन कशामध्ये केलं जातं, तर मिनिंगफुल अँड युजफुल इन्फॉर्मेशन मध्ये, युजफुल नॉलेज मध्ये कन्वर्जन हे केलं जातं. देन पॉइंट नंबर 5. डेटा मायनिंग इन्वॉल्व डेटाबेस फॉर्मेशन, डेटा स्टोरेज, डेटा प्रोसेसिंग, डेटा अनालायझिंग अँड फायनली डेटा युसेज. डेटा मायनिंग इन्वॉल्व काय काय इन्वॉल्व्ह असणार आहे मग डेटा मायनिंग मध्ये? डेटाबेस फॉर्मेशन असेल, डेटा स्टोरेज असेल, डेटा प्रोसेसिंग असेल, डेटा अनालायझिंग असेल अँड देन वी यूज फायनल डेटा. आणि त्याच्यानंतर हा जो फायनल डेटा आहे तो आपण डिसिजन मेकिंग साठी यूज करू शकतो. पॉइंट नंबर 6. डेटा मायनिंग इज ऑल्सो कॉल्ड एज द नॉलेज डिस्कवरी. म्हणजे आहे त्या रॉ डेटा मधून आपण काहीतरी वेगळं शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे म्हणून इथे डिस्कवरी असं म्हटलं जातं. बघा, डेटा मायनिंग इज ऑल्सो कॉल्ड एज द नॉलेज डिस्कवरी. ऑब्जेक्टिव्ह साठी इम्पॉर्टंट असेल पॉइंट. पॉइंट नंबर 7 लास्ट. द डेटा मायनिंग हॅज वाइडर ऍप्लिकेशन इन एरियाज ऑफ इन्शुरन्स, बँकिंग, मार्केटिंग अँड मेनी अदर सर्व्हिसेस अँड बिझनेस सेक्टर. म्हणजे हे जे सर्व्हिस सेक्टर आहेत त्यामध्ये डेटा मायनिंग काय केलं जातं, तर यूज केलं जातं. दिस इज व्हेरी वाइडर ऍप्लिकेशन इन मेनी सर्व्हिस सेक्टर ऑफ मेनी एरियाज. Is it clear question? Yes, ma'am.
Yes. Okay. Then next question, data mining techniques. म्हणजे ज्यावेळी तुम्ही रॉ डेटाचं मिनिंगफुल डेटा मध्ये कन्वर्जन करता त्यावेळी तुम्हाला काही टेक्निक्स ह्या यूज कराव्या लागतात. तर त्या टेक्निक्स कोणत्या आहेत हे आपण वन बाय वन लर्न करणार आहोत. फर्स्ट पॉइंट आहे क्लासिफिकेशन. दिस अनालिसिस इज यूज टू रिट्राइव इम्पॉर्टंट अँड रिलेव्हंट इन्फॉर्मेशन अबाउट डेटा अँड मेटा डेटा. दिस डेटा मायनिंग मेथड हेल्प टू क्लासिफाय डेटा इन डिफरंट क्लासेस. म्हणजे आपल्याकडे काय आहे तर रॉ डेटा आहे. तो रॉ डेटा आपण काय करतो मिनिंगफुल डेटा मध्ये कन्वर्जन करतो. दॅट्स वाय हियर वी क्लासिफाईड डेटा ऍट डिफरंट क्लासेस. म्हणजे रॉ डेटाच क्लासिफिकेशन आपण काय करणार आहोत इथे डिफरंट क्लासेस मध्ये करणार आहोत. मेटा मीन्स ह्यूज डेटा आपण इथे कन्वर्ट करणार आहोत. सेकंड पॉइंट क्लस्टरिंग. क्लस्टरिंग अनालिसिस इज अ डेटा मायनिंग टेक्निक्स टू आयडेंटिफाय डेटा that are like each other. This process help to understand the difference and similarities between the data. मग आपण काय करतो यामधून क्लस्टरिंग करतो की आहे त्या डेटाचं आणि यामध्ये सिमिलॅरिटीज काय आहे किंवा डिफरन्सिएशन काय आहे हे आयडेंटिफाय केलं जात. नेक्स्ट पॉइंट रिग्रेशन. रिग्रेशन अनालिसिस इज द डेटा मायनिंग मेथड ऑफ आयडेंटिफाईंग अँड अनालायझिंग द रिलेशनशिप बिटवीन व्हेरिएबल. रिग्रेशन माहिती आहे तुम्हाला. रिग्रेशन काय आहे इट इज द स्टॅटिस्टिकल टूल टू फाइंड आउट द व्हेरिएबल रिलेशन. एका दोन व्हेरिएबलचं रिलेशन काय आहे हे फाइंड आउट करण्यासाठी रिग्रेशन मेथड ही यूज केली जाते. इट इज यूज टू आयडेंटिफाय द पॉसिबिलिटी ऑफ स्पेसिफिक व्हेरिएबल गिवन द प्रेझेन्स ऑफ अदर व्हेरिएबल. म्हणजे एखाद्या व्हेरिएबलचं रिलेशन काय आहे हे फाइंड आउट करण्यासाठी आपण रिग्रेशन टेक्निक्स हे यूज करतो. फोर्थ पॉइंट असोसिएशन रूल्स. दिस डेटा मायनिंग टेक्निक्स हेल्प टू फाइंड आउट द असोसिएशन बिटवीन टू ऑर मोर आयटम. दॅट मीन्स टू ऑर मोर व्हेरिएबल. इट डिस्कवर अ हिडन पॅटर्न इन द डेटा सेट. मग एखादा हिडन पॅटर्न जर असेल डेटा सेटचा तो आपण ह्या टेक्निक्स मधून यूज करू शकतो किंवा फाइंड आउट इझिली करू शकतो. पॉइंट नंबर फिफ्थ सिक्वेन्शियल पॅटर्न. दिस डेटा मायनिंग टेक्निक्स हेल्प टू डिस्कवर ऑर आयडेंटिफाय सिमिलर पॅटर्न ऑर ट्रेंड्स इन ट्रान्झॅक्शन डेटा फॉर सर्टन पिरियड. म्हणजे एखाद्या पिरियड मध्ये त्याचा पॅटर्न काय आहे. आता बऱ्याच वेळी काय म्हणतो आपण जो डेटा कलेक्ट केलेला आहे ह्या डेटाचा जो रिझल्ट आहे हा प्रत्येक ट्रेंड मध्ये काय होऊ शकतो चेंज होऊ शकतो किंवा प्रत्येक पिरियड मध्ये चेंज होऊ शकतो. तर हा चेंज होणारा जो पॉइंट आहे हा आपण सिक्वेन्शियल पॅटर्न टेक्निक्स यूज करून फाइंड आउट करू शकतो. इज इट क्लिअर? टेक्निक्स क्लिअर होत आहेत का? येस. ओके. देन सिक्स पॉइंट आउटर डिटेक्शन. These types of data mining techniques refers to observation of data item in the data set which do not match or expected pattern. म्हणजे आता इथे आउटर डिटेक्शन मध्ये आपण काय करतो तर ऑब्झर्वेशन करतो डेटाचं आणि मॅच होणारा डेटा किंवा न मॅच होणारा डेटा इथे फाइंड आउट केला जातो. आउटर डिटेक्शन इज ऑल्सो कॉल्ड आउटर अनालिसिस ऑर आउटर मायनिंग. आउटर अनालिसिस पण म्हटलं जातं याला आणि आउटर मायनिंग असं म्हटलेलं आहे. आता आउटर का म्हटलेलं आहे जो मॅच होणार नाहीये डेटा असा इथे परत काय केला जातो तर क्लासिफाईड केला जातो. ओके. अँड लास्ट पॉइंट आहे प्रिडिक्शन. प्रिडिक्शन हॅज यूज अ कॉम्बिनेशन ऑफ द अदर डेटा मायनिंग टेक्निक्स लाईक ट्रेंड्स सिक्वेन्शियल पॅटर्न क्लस्टरिंग क्लासिफिकेशन एक्सेट्रा. इट अनालिसिस past event or instance, it writes sequence of the predicting of future event. मग ह्याच डेटाचं प्रिडिक्शन आपण वेगवेगळ्या टाइप्स मध्ये करतो लाईक क्लस्टरिंग असेल क्लासिफिकेशन असेल किंवा सिक्वेन्शियल पॅटर्न असेल ट्रेंड असेल ह्या टेक्निक्स यूज करून आपण प्रिडिक्शन हे फ्युचर साठी डिफाईन करू शकतो. सो दिस इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट टेक्निक्स ऑफ डेटा मायनिंग. इज इट क्लिअर क्वेश्चन? समजलेला नाही असं काही आहे का? प्रिडिक्शन म्हणजे आपण फ्युचर साठी काय करतो काही टेक्निक्स युज करतो आणि हे टेक्निक्स युज करतो डेटा मायनिंग मध्ये
आउटर डिटेक्शन मध्ये मैच होणारे आणि न मैच होणारे अगेन क्लासिफाइड केले जाणार आहेत या टेक्निक्सच्या अंडर. थर्ड मध्ये सिक्वेन्शियल पॅटर्न आपण काय करतो यूज करतो अँड टू फाइंड आउट और आयडेंटिफाय सिमिलर पॅटर्न और ट्रेंड. आता सिक्वेन्शियल पॅटर्न मध्ये आपण सिमिलर काय आहे हे फाइंड आउट केलेलं आहे आणि आउटर मध्ये आउटसाइड काय आहे आणि अनमॅच होणारे कोणते आहेत हे फाइंड आउट करतो. असोसिएशन रूल मध्ये काय सांगितलंय तर डेटा मायनिंग टेक्निक्स हेल्प टू फाइंड आउट असोसिएशन बिटवीन टू ऑर मोर आयटम, दॅट मीन्स टू ऑर मोर व्हेरिएबल कोणते आहेत हे फाइंड आउट केले जातात. इट डिस्कवर अ हिडन पॅटर्न इन द डेटा सेट. म्हणजे आपल्याला बऱ्याच वेळी असं लक्षात येतं की आपण एका वेगळ्या इंटेन्शन साठी वेगळ्या पर्पज साठी डेटा यूज करतोय आणि त्यामधून हिडन एखादा पॅटर्न आपल्या लक्षात येतो. सो असे असोसिएशन रूल्स इथे यूज केले जातात. रिग्रेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट टेक्निक्स इन स्टॅटिस्टिक. हे स्टॅटिस्टिक मध्ये एक इम्पॉर्टंट टेक्निक्स आहे आणि बऱ्याच रिसर्च साठी रिग्रेशन मेथड्स ही यूज केली जाते टू फाइंड आउट द रिलेशनशिप बिटवीन टू व्हेरिएबल्स. ओके, लाईक डिपेंडंट व्हेरिएबल अँड इनडिपेंडंट व्हेरिएबल. क्लस्टरिंग मध्ये काय केलं जातं, क्लस्टर केलं जाणार आहे. क्लस्टरिंग अनालिसिस इज द डेटा मायनिंग टेक्निक्स टू आयडेंटिफाय डेटा दॅट लाईक इच अदर. द प्रोसेस हेल्प टू अंडरस्टँड द डिफरंट अँड सिमिलॅरिटीज बिटवीन द डेटा. डिफरंट काय आहे, सिमिलॅरिटीज काय आहे, याचं क्लस्टरिंग केलं जातं. आणि क्लासिफिकेशन मध्ये डेटाच क्लासिफिकेशन वेगवेगळ्या पॉइंट ऑफ व्ह्यू मध्ये केलं जाणार आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन फॉर एक्झामिनेशन. And today's our last question, benefits of data mining. Data mining techniques helps companies to get knowledge-based information. Data mining का है, best techniques आहे, इथे आपण knowledge काय करू शकतो, acquire करू शकतो. Data mining help organization to make the profitable adjustment in operation and production. Data mining help organization to make the profitable. प्रॉफिटेबल म्हणजे आपण असा डेटा यूज करतो जेणेकरून आपल्याला प्रॉफिट झाला पाहिजे. देन थर्ड पॉइंट, डेटा मायनिंग इज कॉस्ट इफेक्टिव्ह अँड इफिशियंट सोल्युशन कम्पेअर टू अदर स्टॅटिस्टिकल डेटा ऍप्लिकेशन. कॉस्ट इफेक्टिव्ह का आहे, कारण ऑलरेडी जो डाटा आपण कलेक्ट केलेला आहे रॉ डेटा, त्याच डेटाचं कन्वर्जन आपण मिनिंगफुल डेटामध्ये करतो. दॅट्स वाय हियर कॉस्ट इफेक्टिव्ह अँड इफिशियंट सोल्युशन. नेक्स्ट पॉइंट, डेटा मायनिंग हेल्प विथ द डिसिजन मेकिंग प्रोसेस. आणि इंटेन्शन काय असतं डेटा मायनिंगचं, डिसिजन मेकिंग प्रोसेस साठी हेल्प झाली पाहिजे. देन फॅसिलिटेड ऑटोमेशन प्रिडिक्शन ऑफ द ट्रेंड अँड बिहेवियर्स एज वेल एज ऑटोमेटेड डिस्कवरी ऑफ हिडन पॅटर्न. हिडन पॅटर्न आपण काय करतो इथे डिस्कवर करतो बिकॉज दिस इज द मेकॅनिझम. हे काय आहे, कम्प्युटराइज बेस सिस्टम. ही सुद्धा एक कम्प्युटराइज बेस सिस्टीम असते. ओके, इट कॅन बी इम्प्लिमेंटेड इन न्यू सिस्टीम एज वेल एज एक्झिस्टिंग प्लॅटफॉर्म. इट कॅन बी इम्प्लिमेंटेड न्यू सिस्टीम म्हणजे यामधून आपण काय करतो, एखादी नवीन सिस्टीम इंट्रोड्यूस करतो एज वेल एज एक्झिस्टिंग प्लॅटफॉर्म मधून सुद्धा करू शकतो. इट इज द स्पीडी प्रोसेस विच मेक इट इझी फॉर द युजर्स टू अनालाइज ह्यूज अमाऊंट ऑफ डेटा इन लेस टाइम. म्हणजे खूप सारा डेटा आहे तो आपण इझिली काय करू शकतो इथे कन्वर्ट करू शकतो आणि डिसिजन मेकिंग साठी यूज करू शकतो. इज इट क्लियर क्वेश्चन? यस यस मॅम. यस थँक्यू.